पलूस तालुक्यातील आमणापूर इथं गुरुवारी सायंकाळी शॉर्ट सर्किटमुळे ऊसाच्या शेताला भीषण आग लागून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. विजेच्या तारेवर पक्षी बसल्यानं शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या पडल्या आणि वाळलेल्या पाल्यामुळं आग भडकली. या आगीत मंगल मारुती राळे यांचा 2.25 एकर तर सुनील लक्ष्मण पाटील यांचा 1.5 एकर ऊस जळून खाक झाला. घटना गावालगत घडल्यानं स्थानिक तरुणांनी तातडीने प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून तलाठी आणि कोतवालांनी नुकसानीचा पंचनामा केलाय. या घटनेमुळे बाधित शेतकऱ्यांना महावितरणकडून तातडीची मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मागं साई बाहेर इकडनं बाहेर या.